अरे तात्या, या या बसा। एक ग्लास दोन तीन वेळा नीट धुऊन दे रे। ए तू काय शेगडी चालू ठेवली आहे, गॅस कशाला वाया घालवतो माझा? हा गॅस वाचायचं बरोबर कळलं, पण पाण्याची फिकीर नाही। अरे गावात घरोघरी नळातून पाणी यायला लागले हे खरं आहे, पण ते पाणी रोजच्या रोज यायला हवं ना। म्हणजे? अरे पाण्याच्या एकेका थेंबासाठी किती हाल सहन केले ते आमचा आम्हाला माहित। पाणी जपून वापरा तुम्ही पण। होय होय। जलजीवन अभियाना अंतर्गत संपूर्ण ग्रामीण भागात घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठा करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहेच, पण हेच पाणी कायमस्वरूपी मिळत राहण्यासाठी पाण्याचा योग्य तो वापर करणं, तसंच पाणी अडवा पाणी जिरवा यासारखे अनेक विषय या अभियानात आहेत, हे पण ध्यानात ठेवा। हर घर नल से जल, जल जीवन अभियान, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन। उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा। स्टार झी व सोनी चॅनल त्वरित सुरू करा। केबल टीव्ही ग्राहकांना मल्टी सर्व्हिस ऑपरेटर MSO कडून सेवा घेऊन ती संपूर्ण धुळे जिल्ह्यात केबल ग्राहकांपर्यंत पुरवत आहेत। गेल्या 30 वर्षांपासून केबल ऑपरेटर या क्षेत्रामध्ये व्यवसाय करतायत। केबल टीव्ही ऍक्ट 1995 अमेंडमेंट 2017 अनुसार नवीन नियम सेटअप बॉक्सचे लागू झालेत। दिनांक 18/2/2023 पासून सकाळी 11 वाजेपासून MSO ने स्टार झी व सोनिया चॅनल्स यांनी सर्वांची प्रक्षेपण बंदी केली आहे। त्याकरिता कुठलीही पूर्व सूचना किंवा नोटीस दिलेली नाहीये। केबल टीव्ही कायद्याप्रमाणे 15 दिवसांची नोटीस व ग्राहकांसाठी स्थानिक वर्तमानपत्रात जाहिरात दिलेली नाही। या कारणाने ग्राहकांच्या रोषाला बळी पडत असून आमच्या जीवितांची हानी होऊ शकते याची नोंद घ्यावी, तसेच महिन्याचे पैसे आगाऊ ग्राहकांकडून घेतले आहेत व ते आम्ही 15 MSO ला जमा केले आहे। सदरची सर्व्हिस ग्राहकांना आम्ही पुरवत आहोत, तरी कृपया आपण MSO कडून चॅनल बंद का करण्यात आले याची विचारणा करावी। सरळ सरळ कायद्याचं उल्लंघन केलंय तरी जिल्हाधिकारी योग्य तो न्याय धुळे जिल्हा केबल ऑपरेटर असोसिएशन यांना द्यावी अशी विनंती निवेदनाद्वारे केबल ऑपरेटर यांनी केली आहे। आम्ही धुळ्यातले तमाम केबल ऑपरेटर धुळे जिल्ह्यातनं आज रोजी कलेक्टर ऑफिसला आम्ही जे नोडल ऑफिसर ट्रायसाठी त्यांना निवेदन द्यायला आलो आहे। जे प्रक्षेपण ब्रॉडकास्टरमार्फत MSO नी बंद केलेलं आहे त्या संदर्भात आज आम्ही इथे जमलेलो आहे। आजचा 5वा दिवस आहे। या 5व्या दिवशीपासून प्रक्षेपणाचे स्टार पॅकेज, झी पॅकेज, सोनी पॅकेज बंद आहे। न्यू केरी पावडर जी लागू केली ट्रायनी त्याच्या विरोधात पण आम्ही साहेबांना इथे निवेदन द्यायला आलो आहे। फक्त एकच होतं की या लोकांनी MSO नी म्हणजे आम्हाला पूर्वसूचना न देता 15 दिवसाच्या अगोदर ॲक्च्युली नियमानुसार पूर्वसूचना द्यायची असते ते बंद केलं, आणि आमच्या ग्राहकांचे पैसे ॲडव्हान्समध्ये जमा असल्याकारणाने ग्राहकांचा रोज हा धुळे जिल्ह्यातील तमाम केबल ऑपरेटरवरती असल्यामुळे आम्हाला तो एक त्रास सहन होतो आहे। याच्याने काय होऊन जातं, ग्राहकांची मानसिक संतुलन बिघडल्यामुळे तो केबल चालकाला त्याला त्रास देऊ शकतो, त्याला आरडाविषयी भाषा करू शकतो, त्यामुळे केबल चालकाला खूप त्रास सहन करावा लागतो या बाबतीमध्ये। तरी आमचं या बाबतीमध्ये शासनाला कलेक्टर साहेबांना एवढं निवेदन आहे की हे प्रक्षेपण पूर्ववत सुरू व्हावं, आणि या संदर्भात त्यांनी आम्हाला एक आगाऊ नोटीस द्यायला पाहिजे 15 ते 20 दिवसाची, जेणेकरून आम्हाला ग्राहकांशी डिस्कस करता येईल रेट वाढीसंदर्भात। हे बंद करून आणि परत 2 दिवसांनी चालू करायचं आणि रेट वाढवायचं, तर अगोदरच त्यांनी आम्हाला डिक्लेअर केलं असतं रेट वाढणार आहे। जर यांनी 15 दिवसात अल्टिमेटम दिलं असतं की रेट वाढणार आहे, असे रेट्स वाढणार आहे, तर प्रक्षेपण बंद नव्हतं करायला पाहिजे, बंद करून हा मार्ग निघत नाही। त्यामुळे ग्राहकांचा रोष हा खूप वाढत चालला असल्यामुळे आम्हाला शेवटी नालायक कलेक्टर साहेबांजो जे नोडल ऑफिसर आहे ट्रायच्या यासाठी त्यांचं आम्ही निवेदन दिलेलं आहे। एवढीच आमची एक इच्छा आहे की हे प्रक्षेपण बंद आहे, हे अर्जंटमध्ये लवकरात लवकर उद्याच्या उद्या चालू झालं तर ग्राहकांचा रोष जरी कमी होईल आणि त्या संदर्भात त्यांनी आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं। महाराष्ट्रातील नंबर 1 TV चॅनल आवाज TV, आवाज आपल्या सर्वांचा।